माहीमचा कोळी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बँड्रा इथे आले आहे, म्हणजे बँडस्टँड इथे वाना कुठलेला आहे. तर हे आपला मित्र आहे ऋषिकेश आणि रॉबिन. तर ह्यांनी मला बोलवला आणि मी व्हिडिओ काढण्यासाठी आला आहे. तर आज आपण बघूया वाण्यामध्ये कुठल्या प्रकारचे आणि कुठल्या जातीचे मासे भेटतात. तर ही व्हिडिओ तुम्ही बघा पूर्ण, तुम्हाला खरंच खूप आवडणार. तर मित्रांनो, हे बघा इथे ना एक डोलच आहे. मित्रांनो बघा, आपले बसलाय, तो पहिला बसलाय. डोळे आला मित्रांनो. मोठे मोठेच आहेत, थोडा मीडियम साईज आहे. अजून खूप सारे आहेत आणि आपल्याला खूप मजा येणार आहे व्हिडिओ बघण्यासाठी. अजून पाण्यात तिकडे भरपूर आहे. केवढा मोठा आला मित्रांनो. बघा कसला मोठा आला बघा मित्रांनो. आज पण धमाल येणार आहे मित्रांनो. कसले मोठे मोठे डोलस आहेत बघा. मित्रांनो हे बघा बैल, बघा बैल कशी पळतात आहे बघा. याला घोडा बोलतात, कुठे कुठे बैल बोलतात, कुठे कुठे घोडा बोलतात बघा. भेटला अरे साथीदार हा बघा, दुसरा एक साथीदार हा बघा. तो पण भेटेल आता थोडं टायमात. हा बघा भेटला काय साथीदार. तुझा साथीदार पण भेटला आणि तो पण भेटला. जाऊन दे, आपण ह्याला सोडता. ॲक्च्युली याला खात नाही, सोडून देतो याला. हे बघा ढोलच बघा कसले आहेत. हे बघा वडे, बघा ढोलच बघा. हे बघा पुरा गुल्ला आहे बघा, ढोलसाचा गुल्ला बघा. हे बघा ढोलस बघा, पूर्ण तसे का पुरा डाय. पूर्ण अख्खा भरलेला आहे, पूर्ण अख्खा जमा झालेला आहे. सरवट
मित्रांनो अख्खा भरलाय बघा तुम्ही. सरबट आहे, सरबट बघा. सरबट बघा, सरबट. सरबट सरबटचा पुरा आहे बघा. सरबट भरलेला आहे मित्रांनो. आज आपली फुल धमाल आहे बघा. सरबट दुसरा पिझ्झा बघा कसला मोठा मित्रांनो बघा. पिल्सा बोलतो त्याला, पिल्सा. डोलसाचीच असे पण वेगळीच होळीसारखी जातात. हा बघा डोलस बघा कसला मोठा. हा बघा डोलस. हा बघा पुरा डोलसाचा पुरा. डोलस बघा, डोलस कसले पडले. वडे डोलस. झालाय. वडे डालबी पडलाय, डालबी. ढोलच बघा. आपण हाताने मी पकडू शकतो एवढे. तू डालते का पेजर डालता है पकड़ इधर. आपण फक्त हात टाकला आपल्या हातात एवढे सरबट. हे कसं मच्छी भाई भाई.
पिलसा हेले मित्रांनो असून गावाला बुड्डाच आहे पूर्ण बघा. फाटली एवढा मिटला. पाऊस आहे आपल्याकडे आज. दंगल में पकड़ा आप दूसरे चम्मच. डायका भी साफ कर. आज फुल एकदम धमाकादार व्हिडिओ झाली आहे. फक्त आपल्याला उचलायचा काम आहे. रेड स्नॅपर बोला. रेड स्नॅपर खाली रेड स्नॅपर मित्रांनो कसला आहे बघा. रेड स्नॅपर पण असा पाऊस आपल्याकडे. कसे बसलेले मित्रांनो अख्खा बघा. तुम्ही डोलस बघू शकता. ते बघा पूर्ण डोलस उडतात आहे बघा. पूर्ण डोलस बघ किती डोलस आहे बघा. कसे खाच्यात बघा. कसे खांचलेले खाच्यात. पूर्ण डोलसाने अख्खा डोलसच डोलस आहे. आपला मन्नू भाई आज फॉर्म मध्ये हा बघा. हा मन्नू भाई आहे. माझ्या वानाला पूर्ण डोलसच पडलाय बघा. जिकडे बघतात तिकडे तुम्ही डोलसच बघून बघा. एवढा डोलस बघा. डोलस भरला डोलसाने मित्रांनो.
बघा पूर्ण डोलस. शिंगाली डोलस, शिंगाली कमी आहे, डोलस जास्त आहे. डोलस बैल बघा पूर्ण अख्खा. आज आपला ऋषिकेश भाऊ जरा खुश दिसतोय, त्याच्या वाण्याला मस्त मावरा पडलेला आहे. तर भावा तुला कसा वाटलं हे वाण्याला मावरा पडल्यानंतर? खूप मजा येते वाहनाची मच्छी काढायला आणि त्याचपडी मेहनत पण भरपूर आहे ना. भरपूर भरपूर त्याच्या हिशोबाने म्हणजे आपण असं दगडामध्ये खपतो, आपल्याला म्हणजे थोडा पण लागला बिगला तर किती रिस्की आहे. म्हणजे त्यामध्ये आपला भाऊ ऋषिकेश भाऊ त्याचा वाहना होता. आपल्याला इंटरव्ह्यू वगैरे तर भेटलेले. इकडे ग्रुपर पण आहेत. डाल दे अंदर उसको तुझ्या गोणी देतो कोणी टाकला आतमध्ये डबा गोणीला काय ग्रुपर पण भेटला मित्रांनो. चल त्याला ग्रुपर बघा. आणि अख्खा डोलच जास्त पडला. पेट मत नाही यायचा गोणीले नाही सर मैं तो ठेली ले उसमें डाल. अरे कुछ नहीं होता है. क्या कुछ नहीं होता है. काम बच्ची झाला आहे. इंसाने कोई मावरा कोणाला सांग ना, कोणा तुम्ही गोण नाही ना आपल्या कोणी आणल्याच ना. बी टाकू काय केलं तुम्ही? चालू है इसमें डाल के फिर नहीं नहीं ये दो तो देखो ऑटो के लेके डालना है दो दो. वट्या वट्या ये इथेच गोण आण ना. कोणी नाहीये. हाय उडा इथे डाल दे भर. चरबट चरबट बघा चरबट बघा. पिलशे पण आहे त्याच्यात. पिलशे बघा कसले मोठे मोठे पिलशे आहेत. सिंगाड़ा फेंका है, सिंगाड़ा लेके इधर डालना बड़ा वाला सिंगाड़ा. ये सिंगाड़ा फेंक दे. सिंगाड़ा दे. हे मित्रांनो पूर्ण बैल बघा. पूर्ण किती बैल आहे. त्याला घोडा घोडा बोलतो त्याला. तर मित्रांनो आता आपलं पूर्ण टोटली फिशिंग करून म्हणजे जी वाण्याची होते फिशिंग करून त्या झालेली आता हे लोक परत बसवायला लागले. तुम्ही बघू शकता परत बसवतात आहे वाना म्हणजे खालती बसून परत 2-3 दिवसांनी उभारणार. आता आपल्याला खूप सारे मावरा भेटला. तर आपला हा पिंट्या भाऊ आहे, तर आपण ह्याला विचारूया आता आपण कुठल्या बाजारात हे लोक विकणार, कुठे विकणार भाऊ? बाजारात म्हणजे आता इथे काय काय गिऱ्हाईक घेऊन जातात असे फिक्स ठरलेले आहेत. अच्छा. ते म्हणजे जे एरिया अच्छा. विकतात ना ते लोक येऊन आमच्याकडून असे पूर्ण असे लॉटमध्ये घेऊन जातात. आणि एक बाजार आहे ते पुढे तिथे नेऊन बँड्रा बाजार. हां बँड्रा बाजार ते पूर्ण. तर मित्रांनो हे आता मासे बँड्रा बाजारात सर्व जेवढा पण मासे आहेत ना हे लोक बँड्रा बाजारात घेऊन जाणार आणि तिकडे ते लोक सेल करतात. तुम्हाला दाखवतो किती मासे भेटल्यात ते. तर तुम्ही या हे बघा. तर हे एवढे मासे इथे आहेत आणि आपलं हे बघा इथे पण गोण भरलेले आहे. पूर्ण गोण्याच आहे, जेवढे पण गोण्यामध्ये दिसत आहे ना हे बघा फक्त डोलस सर डोलस बिलसच आहे. आणि ह्याच्यात पण काय वाटते ह्याच्यात आहे परत ह्याच्यात आहे. हे पूर्ण वडे डोलस आणि चांद बीन सर्व आहे टोटल जेवढे बघा सर्व. आणि
तिकडे पण आपली गोण आहे ती बघा सफेदवाली. तिकडे एक गोण दिसते ती पण एक गोण आहे. म्हणजे ऑलमोस्ट 4 का 5 म्हणजे 6-7 गोण्या तरी भरले असेल मावऱ्याने पूर्ण, म्हणजे वडे बिडे. तर मित्रांनो आता ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. तर भेटू असे चांगले चांगले व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाईज.